सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलंय. चारही बाजून विरोधी पक्ष सेट मागे लावलेत त्यांनी. आता सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागे लागले. मी केलंय काय मला हेच कळायला. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आहे. आणि माझी इच्छा आहे माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीच्या पोरं मोठे करायचे. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही. पण त्यांनी न्याय दिल्यावर पर्याय काय? 42 वर्ष झालंय ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढे पर्याय काय? मी तर वारंवार सांगतोय, उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं, तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही. उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्यात बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी. मराठ्याचे बी काही समन्वय फोडलेत त्यांनी, काही संघटना पण फोडल्या. हे कुठे करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही. आणि यावेळेस सगळ्यांची विचार कोल्हापूरकरांची आहे का? हे कोणते स्वागत का तुम्ही अंतरवाली लिहा? आता उपोषण करून मग चालतोय ना. सकाळीच सलाईन टोचली डॉक्टरने. डॉक्टरला मिळागा नाही याला सलाईन पुढे लावा म्हणून सगळ्या शिराला सलाईन लावल्यात. माय आहे तेवढे बी त्या शिराला सलाईन लावली की दुसऱ्या शिरातून पाणी बाहेर येत त्या सलाईन. इतक्या पंक्चर शिरा झाल्या. आणि आता मला 2000 पायऱ्या पण नाही चढता येत, इतका त्रास होतोय त्या शेवटच्या उपोषणामुळे. लय हाल झाले. अगोदर बरं होत पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला लागलो. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती, एकदा मुलाला दिवसत आपल्या लेकराच्या जातीच्या बाजून उभार, एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ. कारण या संघर्षात कुणी पडतच नव्हतं. ओबीसी आरक्षणाचे वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कुणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावलीच तर थोडं अंतिम टप्प्यात येऊन ते थांबले. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही कोणा. कारण आपण 10% न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी घालवलं. आणि 10% ईसीबीसीच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण नाही. जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाही. कारण मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये की अधिकाऱ्यापासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्यांना वाटतंय की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे. म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या. आपणच घराघरातले सगळे मराठे एकजूट व्हा.